या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाची बातमी। बुलेटिनच्या सुरुवातीक बातमी हा मालवणातल्या राड्याची। ठाकरे गट आणि भाजप यांच्यातलो वाद आता आणखीन चिघळत चाललो आहे। शिवसेना ठाकरे गटाच्या वतीन होऊ दे चर्चा या मालवण पोईभईच्या कार्यक्रमावेळी भाजप आणि ठाकरे गट आमने सामने इल्ले। होऊ दे चर्चा कार्यक्रमातून सरकारचो भांडाफोड करतलो असो इशारो देण्यात दिलो होतो, तर भाजपचे तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकरांनी आमदार वैभव नाईकांचो भांडाफोड करतलो असो प्रतिइशारो दिलो होतो। त्याच्यानंतर पोईभईच्या कार्यक्रमात ठाकरे गटाचा भाषण सुरू असतानाच भाजपाने स्टेजच्या समोरच येऊन घोषणाबाजी सुरू केल्याने बघूयात हे एक्सक्लुझिव्ह दृश्य। काहीही समजणार नाही, मग त्या केअर फंडाचा उपयोग काय याचा सुद्धा विचार करायची वेळ आली। तिसऱ्या बाजूने म्हणायला गेलं तर खऱ्या अर्थाने 35 रुपये तुरडा असलेली तुरडा आज 150 रुपये किलो आहे। आणि असं असताना सुद्धा आपण म्हणतो की महागाई वाढलेली नाहीये, बेरोजगारांना न्याय मिळत नाहीये। आज बेरोजगारी तितक्याच मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तर न्याय कोण देणार? आज माझी ती महिला उभी आहे, प्रत्येकाच्या घरात एक ना एक बेरोजगार आहे, त्या बेरोजगाराला रोजगार नाहीये। परवा शासनाने जीआर काढला की तहसीलदार सुद्धा मानधनांवर घेणार आहे, मग त्याचं काय? आणि चर्चा व्हायला ही चर्चा जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा आणि देश माझा। परवा मी एसटीतनं उतरत होते, आमच्या बाजूला एक आजोबा होते, ते आजोबा सहज म्हणाले त्या एसटीचे फळकुटे पोपट्याचे ठेवले आणि बाहेरचे बॅनर मात्र पत्र्याचे लावले। म्हणजे काय झालंय की आपली सांगते की हे जे काय सगळं चाललेलं आहे हे कुठेतरी थांबायला पाहिजे। जनधन अकाउंट उघडणे, किती लोकांना त्याच्यात पैसे आले। त्याचबरोबर मला सांगायचं तोक्ते वादळ, मालवणात मोठ्या प्रमाणात तोक्ते वादळ झालं। तोक्ते वादळाचा दुसरा हप्ता इथे आलाय का? पहिला हप्ता मिळाला। आणि या खऱ्या अर्थाने या भारताला जर आपल्याला वर काढायचं असेल 2024 मध्ये जे काय चाललंय ते उघड्या डोळ्यांनी न पाहता पुन्हा एकदा आपण जागृत व्हा। बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून ठेवलंय, उठा, लढा, संघर्ष करा। आणि आता संघर्ष करायची वेळ आलेली आहे आणि संघर्ष आपल्याला करायचंय। 2024ला खऱ्या अर्थाने यांचं शासन बदलायचंय आणि भारताला पूर्वीचे दिवस दाखवायचे। एवढं सांगते आणि थांबते। सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना अभिवादन करून आज प्रत्येक वेळी तुम्ही बघितलं असाल ज्यावेळी शिवसेनेवर संकट आले त्यावेळी एकच नाव या कोकणामध्ये गुरुराजजी खोत साहेब। आमच्या या कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार सन्माननीय ज्यांनी प्रत्येकाला धुळीस सारलं, भल्या भल्याना मी म्हणणाऱ्यांना परत घरात पाठवलं, ते सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब उपस्थित। आणि ही चर्चा पोहोचत नाही तोपर्यंत एकाही शिवसैनिकांनी शांत बसता कामा नये। ही वाढलेली महागाई असेल, बेरोजगारी असेल, शालेय धोरण असतील, या ठिकाणी प्रत्येकाला बेरोजगार करण्याचं काम ज्या शासनाने केलंय त्या शासनाला, त्या सत्ताधाऱ्यांना घरात बसवल्याशिवाय या ठिकाणी कोणीही गप्प बसायचं नाही। प्रत्येक शिवसैनिकाने तुम्ही या ठिकाणी आम्हाला काही सांगू, आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही। अरे चर्चा झाली पाहिजे। माझ्या गोरगरीब मातेला या ठिकाणी जो काही गॅस सिलेंडर महाग झालाय, किती रुपये होता माता भगिनींनो गॅस सिलेंडर?
सौम्याने काय केलं कांड मोदी भक्तांना विचारा ते चॅनल बंद करायची का ऑर्डर खातात विचारायचंय मला किती दिवस डोळ्यावर. दुसरा प्रश्न आहे शाळेच्या ह्याच्यामध्ये एकतरी शिक्षक आहे का चांगला मोदी भक्तांनी त्याचं उत्तर द्यावं. आणि म्हणूनच सर्व कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेऊन येणाऱ्या खाजगीकरण करणाऱ्या आज मोदी सर्वसामान्य जनतेसाठी काम करत नाहीये. हे जे उद्योगपती आहेत त्यांचं कर्ज माफ करते त्यांना उद्योगधंदा विकते. मोदी भक्तांनो याचं उत्तर द्या याचं उत्तर. मोदी भक्तांनो दुसऱ्या गोष्टी करू नका डोळ्या उघडा आणि मग तुम्हालाही कळेल की आम्ही सांगतो ते सत्य आहे. आणि म्हणूनच आज मोदी भक्त भडकले आहेत. मोदी भक्ती भडकले आहेत. त्यांनी शांतपणे आमचं ऐकावं घरी जावं आत्मचिंतन करावं. तुम्हालाही आमचं म्हणणं पटेल. मोदी भक्तांनो म्हणून मोदी पुढचा सवाल असा आहे की या 9 महिन्यामध्ये पेट्रोल डिझेलचे भाव 9 रुग्णालयांची नावं सांगा की जिथं 100 डॉक्टर दिले गेले आणि बाकीचे आरोग्य सेवा दिले. माझा पुढचा सवाल असा सांगा की या देशातल्या 9 विभागांचं सरकारी विभागांची नावं सांगा की जिथं भ्रष्टाचार कमी झाला. 9 पदार्थांची नावं सांगा की 2014 पासून 2024 पर्यंत ज्यांच्या किमती स्थिर राहिल्या कमी आणि माझा शेवटचा सवाल असा आहे नागरिकाई तालुका प्रमुख आणि व्यासपीठावरचे प्रथम माननीय उपस्थित इथे मोदी चर्चा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. परवानगी दिली आहे परंतु होऊ दे चर्चा ठाकरे गटाच्या कार्यक्रमावेळी मालवण पोई भैसर आमदार वैभव नाईक यांचं भाषण सुरू असतानाच इशारो प्रति इशाऱ्यानंतर हैचा वातावरण चिघळला. आमदार वैभव नाईक स्टेजच्या खाली उतरले आणि भाजपाने स्टेजच्या दिशेने चाल केल्यामुळे वातावरण तंग बनला. पोलिसांनी दोन्ही गटांका पांगवल्यामुळे मोठं राडो टळलो.
मसाल्यांसाठी एकच नाव, सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. मेसर सुजय मसाले, MB गावडे. आमची दर्जेदार उत्पादना, स्पेशल मालवणी मसाले, स्पेशल गरम पूड, स्पेशल माशांचो मसालो, आंबा लिंबू मिक्स लोणचा, सेंद्रिय चहा, आवळा, धिरडा, काजू बोंडूचा सरबत, वडे सागुती, घावणे तांदळाचं पीठ. माड्याची वाडी, तालुका कुडाळ. मोबाईल 8275 53 80 99. सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. जेचो येळ बरो तेचो खेळ बरो हेचो प्रत्यय करूळ घाटा दिलो. करूळ घाटात खोल दरीत कोसळताना टेम्पो वाचलो. दरीत कलंडलेलो ह्यो टेम्पो वाहन चालकांनी राजवाच्या मदतीन बाहेर काढलो. हो थरारक व्हिडिओ अंगार काटो उभो करणारो असा. उभा बाजार हनुमान मित्र मंडळ आणि वैश्यवाडा श्री हनुमान मंदिरातल्या 21 दिवसांसाठी प्रतिष्ठापना करण्यात दिलेल्या गणपती गणेश चतुर्थी निमित्त 1000 मोदकांचो नैवेद्य अर्पण करण्यात दिलो. उभा बाजार आणि वैश्यवाडा ह्या हनुमान मंदिरातल्या 21 दिवसांच्या सार्वजनिक गणपतीक संकष्टी चतुर्थी दिवशी 1000 मोदकांचो नैवेद्य अर्पण करण्यात दिलो. यावेळी उभा बाजार मित्र मंडळातले महिलांवांगडा मोठ्या संख्येन नागरिक उपस्थित होते. उभा बाजार हनुमान मित्र मंडळाच्या व वैश्यवाडा येथील हनुमान मंदिरातील 21 दिवसांसाठी प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या गणपती बाप्पाला संकष्टी चतुर्थी निमित्त सहस्त्र मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. उभा बाजार तसंच वैश्यवाडा येथील श्री हनुमान मंदिरातील 21 दिवसांच्या सार्वजनिक गणपतीला संकष्टी चतुर्थी दिवशी सुमारे 1000 मोदकांचा नैवेद्य श्रींना अर्पण करण्यात आला. यावेळी उभा बाजार मित्रमंडळातील महिलांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय देवासी. आता थोड्या दिवसांनी वर्ल्ड कप आणि IPLात मालवणी कॉमेंट्री सुरू झाली तर आश्चर्य वाटक नको, कारण आता मालवणी बोलीभाषेतून मालवणी कॉमेंट्री करून छोटे कॉमेंट्रेटर तयार होतात. सिंधुदुर्गातला असाच एक नाव समोर येतं. आता शेर्ले गावचो झील साहिल खोबरेकरचा. साहिल फक्त 11वी धा, मात्र मालवणी कॉमेंट्री करून क्रिकेटची मैदाना गाजयता. बघूयात साहिलच्या कॉमेंट्रीची अशीच एक झलक. श्री गजाननाच्या चरणी नतमस्त होऊन आणि अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या क्रिकेट स्पर्धेला सुरुवात करत आहोत. आजचा हा IPL आपला वर्ल्ड कपचा सामना रंगतोय तो फायनलच्या स्पर्धेमध्ये.
फायनलचे 2 बल्लाढ्य संघ आमने सामने जुळताना दिसतील, तर एका बाजूनं आपला इंडिया संघ तर दुसऱ्या बाजूनं पाकिस्तान संघ. सलामी जोडी ही मात्र मैदानाच्या दिशेने बघायला भेटेल. इंडिया संघाकडून विराट कोहली आणि हार्दिक पांड्या ही सलामी जोडी जोडगोळी मात्र मैदानाच्या दिशेने जाते. देव बरा करू गावलेनू. या मालवणी केंद्रावर सगळ्यांका हात जोडून नमस्कार असा. IPL वर्ल्ड कपचो सामनो मैदानाच्या दिशेने बघू गावता. सलामी जोडी इंडिया संघाकडनं मैदानाच्या दिशेने जाता, ती मात्र विराट कोहली आणि हार्दिक पांड्याची. स्ट्रायक एंडला फलंदाज बघू गावतलो विराट कोहली, तर नॉन स्ट्रायकिंग एंडला हार्दिक पांड्या सज्ज असा. पहिलो चेंडू सुरेख चेंडू होतो. विराट कोहली तो मारण्याचा प्रयत्न होतो. चेंडू पोलांडो आणि चेंडू कुवांडो. निर्धाव चेंडूची गणना ही मात्र मैदानाच्या दिशेने झाली आणि आमच्या स्कोर काउंटिंगवर निर्धाव चेंडू गणलो गेलो. दुसरो चेंडू ह्यो मात्र सुरेख फटको विराट कोहली याच्या बॅटमधना आकांड्याच्या दिशेने. पंचांचे दोनही हात कपाळावरते. चेंडू आकांड्या पार गडग्या पार डायरेक्ट चंद्रार षटकार. हावको रावकांडो कुमियो घुडूम म्हातारे षटकार. षटकारानिशी आपला व संघाचा खाता खोलता, संघाचा व आपला श्री गणेश करता तो मात्र विराट कोहली 6 धावेनिशी खेळताना 2 चेंडूंचा खेळ होता समाप्त. 6 धावा धावफलकावर. पहिलो चेंडू ह्यो मात्र निर्धाव चेंडू गेलो, तर दुसऱ्या चेंडूत पुरेपूर फायदा उठवता तो विराट कोहली. पुन्हा एकदा सज्ज असतो विराट कोहली. सुरेख फटको, सीटचो फटको, रिव्हर्सिपचो फटको बघू गावलो. दर्शन बांदेकर अख्खा निंगळे वाकणारी फलंदाजी करी होतो. अक्षरशः मुगड्यान रेच काढल्यान, समोरच्या गोलंदाजाच्या पाठीर पाठबळ वळ आणून दिल्यान. आता मात्र बोल्ड झालो. खटक्यार बॉट जाग्यार पलटी. दर्शन बांदेकर याचा पहिला कलाम लागला अण्णा नायकाच्या भाषेत. दर्शन बांदेकर बॅक टू द पवलियन. स्ट्रायक एंडला दर्शन बांदेकर याची जागा भरून काढण्यासाठी गोपाळ भट्टा, अक्षरशः सिंधुदुर्ग जिल्ह्यातलो कॅप्टन ऑफ म्हणजे कॅप्टन तोच गोपाळ भट्टा मैदानाच्या दिशेने बघू गावतलो. गोपाळ भट्टा सज्ज असा. सुरेख फटको उडालेलो कारांजो बरोच काय चेंडू हवे क्षेत्ररक्षक जलाबुडे. बघताना बघता लॉंग ऑन क्षेत्ररक्षकाच्या कपाळावरसून चेंडू आकांड्या पार गडग्या पार डायरेक्ट चंद्रार षटकार. हावको रावकांडो कुमियो गुडुम म्हातारे षटकार. उडालेलो कारांजो बरोच काय चेंडू हवेत असा. मगाच्या बॉला गोपाळ भट्टाच्या बॅटमधना एक षटकार बघू गावलो. आता मात्र क्षेत्ररक्षक जलाबुडे असा. बघताना बघता झेल मात्र सुटला गेला. देव देता आणि निरांकार पाठ घेता. नो चेंडू. आता मात्र पंचांचो इशारो इलो नो चेंडूचो. बाबा गेले पंढरपुराक. इले तरी वडे आणि नाही इले तरी वडे. आता मात्र चुकला माकला तर क्षमा करा. अंपायरांची चुकी असा आणि अंपायरांवांगडा भांडा नका, कारण की अंपायरांचा असा अंपायर हे 12 गावचा पाणी पिलेले असतात. IPLचा संघ आता वर्ल्ड कपचा संघ आमच्या इंडियाचे खेळाडू विराट कोहली, हार्दिक पांड्या यांच्यानी अक्षरशः आग खाऊन निंगळे वाकणारी फलंदाजी केल्याने आणि पाकिस्तानच्या गोलंदाजांनी अक्षरशः पाठ वळवळ काढल्याने आता मात्र मॅन ऑफ द सिरीजचा जो मानकरी ठरता विराट कोहली आणि मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरता विराट कोहली. आता सर्वांचं अभिनंदन या स्पर्धेदरम्यान, वर्ल्ड कपच्या दरम्यान. सर्व तुम्ही आलात एवढी मेहनत घेऊन, त्याचं अभिनंदन असं. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतालाच. परत भेटा पुढच्या इतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव